हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या प्रतिभा अनबॉक्स कॅन ब्लॉग चॅनलवर. आज आणखीन एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलीच आहे मी. तुम्हाला तर मागच्या व्लॉगमध्ये सांगितलंच होतं, जो की मी गजानन महाराजाचा व्लॉग पोस्ट केलेला आहे. त्या दिवशी सांगितलं होतं की आम्ही हे गजानन महाराजांच्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही आळंदी इथं जाणार आहोत, जे की ज्ञानेश्वर माऊलींचं समाधीस्थान आहे. तर आम्ही तिथं चाललेलो आहोत आणि अशा रीतीने आम्हाला थोडासा उशीरच झालेला आहे. ही आहे ती दिसती तुम्हाला साईडला ती इंद्रायणी नदी आहे आणि त्याच्याच पाठीमागं आपल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या माऊलीचं समाधीस्थान आहे. तर चहाचा चुस्का घेतल्याशिवाय मन हे होत नव्हतं, सो म्हणलेला आहे चहाचा थोडासा आस्वाद म्हणजे स्वाद घ्यावा आणि त्यानंतर मग जावा आपण दर्शनासाठी. टायमिंग पण झाला होता चहाचा, सो घेतलेला आहे. आणि अशा रीतीने आता मी तुम्हाला थोडंसं आळंदीबद्दलचं महत्त्व सांगते. म्हणजे आळंदी हे कशासाठी प्रसिद्ध आहे, काय आहे नेमकं आळंदीमध्ये, हे तर सर्वांना माहितीच आहे, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी असेल हे. तर ही आहे इंद्रायणी नदी. तर आळंदी म्हणजेच काय आहे, तर हे महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक गाव आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत ज्ञानेश्वर यांचे आळंदी हे समाधीस्थान आहे. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनाच्या काही काळ येथे व्यतीत केला होता. या आळंदी गावाला देवाची आळंदी म्हणतात, कारण चोराची आळंदी आणि म्हतोबाची आळंदी या नावाने आणखी गावे पुणे जिल्ह्यात हवेली तालुक्यात आहेत. ही देवाची आळंदी पुण्यातून 25 किलोमीटरवर आहे. वारकरी लोकांसाठी तसेच समस्त मराठी जनांसाठी या आळंदीला मोठे महत्त्व आहे. ज्ञानेश्वरांनी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी येथे 1296 साली जिवंत समाधी घेतली. त्या जागी एक सुंदर समाधी मंदिर बांधण्यात आले आहे. म्हणजे असे सांगितले जाते, आषाढ महिन्यातील एकादशीला आळंदीहून निघून पंढरपुराला ज्ञानेश्वराची पालखी जाते. या पालखीसोबत लाखो वारकरी अंदाजे 216 किलोमीटर अंतरावर पायी चालत जातात विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला. आळंदी हे शहर इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी जी इंद्रायणी नदी आहे त्याच्या मागच्याच बाजूला आहे. आणि तर हे इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेले हे समाधीस्थान आहे. तर खूप सुंदर असं हे ज्ञानेश्वर माऊली महाराजांचं मंदिर आहे. खूप छान असं इथं म्हणजे गेल्यानंतर वाटतं. तर तुम्ही नक्की या, एकदा ह्याला भेट द्या ह्या मंदिराला. तर अशा रीतीने आमचं हे दर्शन झालेलं आहे. आणि तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे आतमधलं शूटिंग नाही घेऊ शकले मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असे छान छान नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते आणि तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, आनंदी राहा.